चमचमीत, खुसखुशीत आणि रुचकर रेसिपीच्या सर्व अपडेट्ससाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, रुचकर मेजवानी मी दर्शनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे हैदराबादी चिकन करी आणि ही खास मी हैदराबादला जाऊनच शिकून आलेली आहे. माझ्या भावाचं लग्न होतं तेव्हा मी गेली होती. तर आपण सुरुवात करूया. आपण इथे घेतलंय अर्धा किलो चिकन आणि त्यात आपण घालणार आहोत 3 टेबलस्पून दही. इकडे मी एक वाटण घेतलेलं आहे. यात मी घेतलेलं आहे अर्धा टोमॅटो, कोथिंबीर थोडी जास्त, 10 ते 12 पाकळ्या लसणाच्या आणि अर्धा इंच आलं आणि थोडंसं पाणी घालून ते ग्राइंड केलेलं आहे. हे वाटण म्हणजेच ग्राइंड मसाला आपण घेऊया. त्यानंतर यात घालायचं आपल्याला अर्धा चमचा हळदी पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, पुदिना घालायचा आपल्याला आणि पुदिना आपण हाताने तोडून घेणार आहोत. इकडे एक टीप आहे की पुदिना जर सुरीने चिरला किंवा विळीने चिरला तर तो काळा पडतो, त्यामुळे हातानेच आपण तोडायचा आहे. थोडीशी कोथिंबीर, मीठ चवीप्रमाणे, 1 टेबलस्पून लाल मिरची पावडर. आता हे सगळं मिक्स करायचंय, पण त्याच्या अगोदर मी काय करते, तेल गरम करायला ठेवते. आपण इथे घेतोय 4 टेबलस्पून तेल. आता आपण हे छानपैकी मिक्स करून घेऊया. हे चिकनला सगळं लागलं गेलं पाहिजे. दही आहे घातलंय आपण, पुदिना आहे, कोथिंबीर आहे, मसाले आहेत आणि आता असंच बाजूला ठेवायचंय. जास्त वेळ नाही ठेवायचंय, फक्त कांदा मऊ होईपर्यंत आपण ठेवणार आहे. आता आपण कांदा घेऊया. आपण इकडे घेतले 3 कांदे, ते आपण ह्या तेलात घालूया. उभे चिरलेले घ्यायचे आणि तो ब्राऊन होईपर्यंत आपल्याला होऊन द्यायचंय. त्यासाठी आपल्याला वाट बघायची. कांदा छान ब्राऊन झालेला आहे. आता आपण हे जे चिकन मॅरिनेट केलेलं आहे ते टाकायचं ह्याच्यामध्ये आणि हे मिक्स करून घ्यायचंय. हे छानपैकी मिक्स झालेलं आहे. थोडंसं पाणी घालायचं आपल्याला, साधारण 1 कप. मिक्स करायचंय आणि झाकण ठेवायचंय आणि चिकन शिजेपर्यंत वाट बघायची आपल्याला. चिकन शिजायला साधारण आपल्याला 15 ते 20 मिनिटं लागणार आहे. चिकन पटकन शिजते. आता आपण झाकण देऊया आणि वाट बघूया. 20 मिनिटं झालेली आहेत. बघूया चिकन शिजलंय का. छान तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपलं चिकन तयार आहे. तरी आपण पीस बघूया. येस, चिकन शिजलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. गॅस बंद करूया आणि हे काढून घेऊया. आणि ह्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर. गरमागरम हैदराबाद चिकन करी. ह्याला तुम्हाला अजून जर रस्सा करायचा तर तुम्ही थोडंसं पाणी घालून उकळू शकतात. तर ही तयार आहे आणि ह्याच्यावर मस्तपैकी पराठा क्लास. तर तुम्ही हे करायचंय, मला कमेंट्समध्ये कळवायचंय. आणि आता हैदराबादला जायची गरज नाहीये. खास चिकन खाण्याकरता तुम्ही इथेही खाऊ शकतात. त्यासाठी काय करायचंय, रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचंय.